नमस्कार रसिक मायबाप, आपल्या समोर बसले आहेत उत्तम जगताप, मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर। आज त्यांनी पंढरपूर एकादशी निमित्त पंढरपूरला आल्याच्या नंतर त्यांची गावभेट म्हणून गोविंद पाटोळे यांच्यासोबत झाली। त्यावेळेस गोविंद पाटोळे यांच्या संपर्कात आल्याच्या नंतर एक कला सादरीकरण करण्यासाठी त्यांना एक चान्स मिळाला आणि तो चान्स त्यांनी आज सोडलेला नाही। तर चला पाहूया आज उत्तम भाऊ जगताप यांची आपल्याला थोडी कला सादरीकरण कशी आहे तर ती पाहूया आपण। बाळू आरे परसो हनारे बाळू आरे परसो अन वेळ झाली जाऊ दे तुळजापुरी अन उद्या भेट मला तू घाट शिळावरी उद्या भेट मला तू घाट शिळावरी तुळजापुराला ग गेली कशा पायी तिथं जाण्याचं ग कारण काही तिथं जाण्याचं ग कारण काही अनदाई ते वंदिले वनाच्या ठाई अनारे बाळू आर परसू अन वेळ झाली जाऊ दे तुळजापुरी उद्या भेट मला तू घाट शिळावरी अन तुळजापुराचा ग जिंकुनी किल्ला लाविले निशान ग किलाई हल्ला राखान ठेवले ग मारुतीला राखान ठेवले मारुतीला अनारे बाळू आरे परसू अन वेळ झाली जाऊ दे तुळजापुरी अन उद्या भेट मला तू घाट शिळावरी परशुरामान मारिला बाण गंगा नली रे पाताळातून ताण लागली बाळा मजेला कर पाण्याचा दिला पहिला अनारे बाळू आरे परसू अन वेळ झाली जाऊ दे तुळजापुरी अन उद्या भेट मला तू घाट शिळावरी उत्तम जगतापान कवन केली लोळे आंबाच्या चरणावरी उत्तम जगतापान कवन केली अन लोळे येलूच्या चरणावरी अनारी बाळू आरी परसू अन वेळ झाली जाऊ दे तुळजापुरी अन उद्या भेट मला तू घाट शिळावरी।